नमस्कार मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे हाऊ टू सम बिटवीन टू डेट. 2 तारखेच्या मधील जर आपल्याला व्हॅल्यूची सम पाहिजे असेल तर ते कशा प्रकारे करू शकतो. त्यासाठी आपल्याला सम इफ्स या फंक्शनचा उपयोग करायचा. इज इक्वल टू सम इफ्स कंसामध्ये रेंज सिलेक्ट करायची आहे ज्याची आपल्याला सम करायची आहे. त्यानंतर जी रेंज आहे त्याला आपल्याला डॉलर देऊन फिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कॉमा, त्यानंतर रेंज 1 सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर कॉमा, क्रायटेरिया द्यायचा आहे. डबल कोटेड ग्रेटर दॅन इज इक्वल टू डबल कोटेड अँड च्यापेक्षा मोठेचं क्रायटेरिया द्यायचं आहे. फ्रॉम डेट, त्यानंतर कॉमा, त्यानंतर परत रेंज 2 सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर परत कॉमा, त्यानंतर डबल कोटेड, आता लेस दॅन इज इक्वल टू डबल कोटेड अँड टू डेट घ्यायचे आहे. म्हणजे फ्रॉम डेट आणि टू डेटच्या मध्ये जे काही व्हॅल्यू असतील त्याची सम आली पाहिजे. कंस पूर्ण करायचं आहे. त्यापूर्वी आपण ज्या रेंज घेतलेल्या आहेत त्याला आपण डॉलर देऊन घेऊया. त्यासाठी F4 की प्रेस करायची आहे. डॉलर दिलेलं आहे. त्यानंतर परत अजून या ठिकाणी देखील डॉलर देऊया. एंटर. तर आपल्याला 42,000 हे उत्तर मिळालेलं आहे. आपण क्रॉस चेक करूया. तर 42,000 दोन्ही ठिकाणी आलेलं आहे. यानंतर आपण थोडेशा डेट चेंज करून पाहूया. 25 मार्च 2021च्या जागी आपण 2 मार्च 2021 घेऊया. तर 30,000 हे उत्तर आलेलं आहे. आपण सम पाहूया की त्याची तेवढीच आहे का. 30,000 उत्तर आपले बरोबर आलेलं आहे. यानंतर आपण फ्रॉम डेट देखील चेंज करून घेऊया. 10 जानेवारी 2021 करूया आणि 10 जानेवारी 2021 ते 2 मार्चमध्ये 20,000 हे उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न तुमचा, व्हिडिओ आमचा. धन्यवाद.